ओके, म्हणजे थोडक्यात तुझं असं म्हणणं की कॉलेजचा जो काही सर्व आहे त्यातून एक पर्टिक्युलर स्पेस आपल्याला हा घ्यायची आणि त्यातून जे काही डिपार्टमेंटचं जे काही स्टुडंटसाठी लागणारी हा इन्फॉर्मेशन आहे ती त्या सर्व्हरवर हो ठेवायची. आणि पुढं पण युजफुल आहे सर म्हणजे बरं, ओके. हां. पुढं पण युजफुल आहे त्यामुळे इन्फॉर्मेशन जाणार नाही. बरं ठीक आहे. एक काम तुझ्या आयडियामध्ये ना जे काही तू म्हणतोयस ना आयडिया चांगली आहे आणि फक्त त्यामध्ये तू डिटेल्समध्ये सांग की जी इन्फॉर्मेशन तू म्हणतोय की आता सर्व्हर घ्यायचं आणि त्यामध्ये इन्फॉर्मेशनमध्ये ॲक्च्युअल काय इन्फॉर्मेशन ठेवायची आहे. फक्त तू स्टुडंट म्हणजे रिलेटेड वगैरे पण त्यामध्ये ते ॲक्च्युअल काय असेल ते सगळं तू त्या आयडियामध्ये लिह आणि त्याची डॉक्युमेंट बनव. सर म्हणजे एखादा पॉईंट असेल ना तर त्याच्यावरती डिटेल आणि आयडियल इन्फॉर्मेशन गुगलला एक्स्ट्रा दिलेली असते म्हणजे जे हां, आपल्याला लागत नाही ती म्हणजे पाहिजे ना आता ती काय इन्फॉर्मेशन काय तिथं म्हणजे गुगलला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिलेली असते हायर हो लेवलची. समजलं ना. बघ, गुगल आहे ते सगळ्यांसाठी आहे त्यामुळे त्याचे जे काही सर्च केल्यानंतर जे काही येणार आहे ते सगळं जनरलाइजच येणार आहे. ते बरोबर आहे. हा आणि जर आपण फक्त कॉलेजचा सर्व्हर यूज करून फक्त एखादा त्यातली आपण स्पेस जर आपल्या डिपार्टमेंटसाठी घेत असेल तर ऑब्व्हियसली ते स्पेशलाइज होणार आहे फक्त आपल्या डिपार्टमेंटसाठी. त्यामुळे त्यात जी काही हा इन्फॉर्मेशन येणार आहे ती ऑब्व्हियसली फक्त आपल्या डिपार्टमेंटसाठीच येणार आहे. हो हे समजलं की. हा पण ते त्यात पण ती इन्फॉर्मेशन काय असली पाहिजे काय नसली पाहिजे ना ते एक डॉक्युमेंट तेच तयार करतो आणि त्याच्यावर मग परत डिस्कशन करता येतो. एकदा ते डॉक्युमेंट पूर्ण प्रॉपर फॉर्मॅटमध्ये तयार कर आणि सेंड कर. ओके आत्ता ओके सर बघू आपण म्हणजे नेक्स्ट बाकी आयडिया घेऊयात. हां आपल्यापाशी टाइम नाहीये. हां सर फक्त एक थँक्यू लक्षात सर ठेव की जी काही आयडिया आहे ना ती हां इनोव्हेटिव्ह आयडिया असल्यामुळे त्यात काहीतरी जे म्हणतो तू गुगलपेक्षा काहीतरी वेगळं फक्त जे काही स्पेसिफिक हां डिपार्टमेंटचं तर ते तू हां मेन्शन कर आयडियामध्ये. त्या आयडियामध्ये तुझ्या हां ते हां कळेल सेपरेट की ह्या आयडियामध्ये हे काहीतरी नवीन आहे. नाहीतर नवीन ऑब्विस सगळ्या वेबसाईट्स आहेत सगळ्या वेबसाईटला क्लायंट सर्व्हर सिस्टीम आहे आणि त्यामधून ते होतच आहे. हां हां समजलं. किंवा एखाद्या पीसीला हो लॉग इन सर करणं किंवा एखाद्या फेसबुक जरी सेंटरला असलं तर तिथं मी माझं लॉग इन करून मला माझ्याबद्दल स्पेसिफिक डेटा मिळतो. हे सगळं असं हो आहे. सर तर तुझ्या आयडियामध्ये हां काय स्पेसिफिक करायचं कॉलेजसाठीचं ते फक्त त्यात मेन्शन कर. हां ठीक सर आहे. ओके थँक्यू सर. नेक्स्ट कोण देणार आहे? अभय निगडीकर देणार आहेस का? अरे आज सगळ्यांना सांगितलेलं ना प्रेझेंटेशन द्यायचे म्हणून. मॅडम माझी पीपीटी थोडीशी राहिली आहे करायची म्हणजे झाली तू ऑलमोस्ट. कधी करणार? आज तयार व्हायला पाहिजे होते ना. आज सांगितलेलं ना. हा पण मॅडम होतं लेक्चर 2 वाजता संपतात मग ते परत चार्जिंग बिर्जिंग नसतं फोनला. थोडीशी राहिली मॅडम बर मी आता करू शकतो आता सांगू शकतो तसंच मग मग परत अपडेट करायचं मला खरं. बर ठीक आहे. उद्या तू द्यायचं फर्स्ट. हा ठीक आहे. हा नेक्स्ट कोण? कोण देणार आहे? गणेश कोरे. तो लेफ्ट झाला. मिस मी देतो. कोण? कोण? तू देणार आहेस का? बरं ठीक आहे. मिरजी करा स्टार्ट. ओके मिस. स्क्रीन दिसते. हॅलो मॅम. दिसते. मॅम दिसते ना. ओके हा दिसतंय दिसतंय. वेल okay ma'am very good afternoon ma'am and sir and welcome gentlemen. It is based on my life story because I am done my first to 6th standard in government school. Welcome all. In shortly I like to represent myself Chandrasekhar. I'm belongs to bachelor computer science. My topic is about best of waste. In the introduction, in the introduction I like to give the most of the schools in the rural area lack of basic necessaries as desk, backpack. The children used to sit on the floors for the long time without any mat for the hour, and the leads of the problems like bad eyesight, bad postures, and bad and handwriting, etc. And wanted to be unique solutions for this, but this is a question for the how we can solve this problem in the effectively as well as an economically, and this they can find the solution as an
discard cardboard. They collect एक these मिनिट to मिरची, cardboard. Yes, sir. आवाज येतोय? जी काय Yes, तुझी ma'am. स्लाइड Yes. आहे ना ती हॉरिझॉन्टल कर, रोटेट कर, कारण त्याचा जो फॉन्ट आहे तो इथे दिसत नाहीये. Sir, this. आता sir. ओके ओके. कर स्टार्ट कर. Okay, ma'am. They can collect to use the cardboard for the box making and recycle that all things. To our corporate, we can find all these cardboards in the shops and nearby any who are buying a new free respirator or a fridge. We can find this cardboard in their house also. To create this press set of an significantly designed for the desk and carbon boxes were cut in the floats of when creating the desk. I don't like to move to the completely in the described manner. It is most of the things has been started by the Maharashtra government also for is providing this all things in the village manner also. Here is the short design of that bag and desk. You can see that the cardboard box cut in the flooded. Here the main design of the cardboard and desk will be present. To create the desk, that schools should also use the school bags. Here the box, the bag, it looks like. We can use also this as a desk also. And it's in a very less manner. It is only for the 10 rupees, and it is ecologically and economically and probably good for everything. Thank you, Miss. मिरजी, Ha, Miss. हा झालं तुझं सांगून. Yes, Miss. तुझी जी आयडिया आहे तो चेंज करू शकतोस का? Okay, Miss. No problem. I will change. चेंज कर. It's हे काय बरोबर. हा मिस हे फर्स्ट टाइम आहे ना मिस प्रेझेंटेशन आणि इनोव्हेटिव्ह आयडिया म्हणजे ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंट स्कूल्स मध्ये जास्त फॅसिलिटीज नाही ना त्या म्हणून हे हा आयडिया घेतलोय मी मिस. हा आपण टेक्नॉलॉजी रिलेटेडच्या आयडिया पाहिजेत, अशी आयडिया नकोय. ओके चालेल नेक्स्ट टाइम ठीक आहे, न्यू टॉपिक सर्च कर आणि 1-2 दिवसात प्रेझेंटेशन दे मग. ओके हा ठीक आहे. थँक्यू. नेक्स्ट कोण घेणार आहे? स्मिता मेनकर. हा मॅम करते सर. करतीस का स्टार्ट? हो. हा ठीक आहे. मॅम स्क्रीन दिसते का? हा दिसते. ओके.
My name is Smita Ashok Menkar. Today I will discuss the topic on moment-based and voice-enabled device switching for physically challenged person and emergency alert through SMS. Here I give the information about the device. The main objective of my project is to provide easy means for normal handicap and old age persons to control and operate home appliances. We require a system which is affordable and simple to implement. Both these qualities are implemented or implement in my project. Here I used practical voice recognition kit for in order to store and recognize the voice of users. Now here the introduction. The project developed device switching via voice commands. Therefore, the focus is on device switching and controlling GSM model to send SMS. In case of emergency, all controlled by voice commands. Here, many problems are there for handicapped person. There are such when they have need of someone, and if there is no one, then they can't work anything or can't use any appliances. For that purpose, I used here the project to handle these devices. Here I used GSM model to send SMS in case of emergency and ultrasonic sensor to give information about obstacles in front of that user. Mm, the Here the objective of my projects are to operate electrical device like fan and bulb, etc. Operate a wheelchair by using arm voice, which is useful for the handicapped person. Arm 7 is the device which is used for to operate the wheelchair, like uh, forward, backward, like motions. Physically handicapped person have soft ability to movement of hands, legs. They can't able to move their chair by hands and legs. For that purpose, I used here ultrasonic sensors. The ability of ultrasonic sensors sound is beyond 20 kilohertz. Here the block diagram of my project. I used here LCD display, motor driver, Bluetooth modem, GSM model, microcontroller ARM7, ultrasonic sensor, and RF modem. GSM modem is used for sensation and give the message to the person which can help for the handicap. Ultrasonic sensor is used for detect the obstacle in front of sensor or in front of that user or handicapped. Motor driver is used for driving a wheelchair like forward and backward, left, right. There are those motions forward, reverse, left, right and stop. Here the advantages of my projects are speech recognition system based user-friendly interfacing. The Here the GSM modem can recognize or practical voice recognition kit can recognize the speech and store it user's voice, and it can easily operated. It is low cost, no complex wiring required for push buttons. Wireless robot control is easy. There are some applications where this system is used in entertainment industry for security purpose, broadcast industries, military secure communication, physically challenged people. Most of use of that device is for physically challenged persons. And here the future scope for this device.
It is very important for everyone. There are very much advantages of that devices. The main focus of this device is device switching and controlling GSM modem to send SMS in case of emergency, and this all controlled by voice commands. Thank you, ma'am. Hello, ma'am. सेकंड ना. बर ठीक आहे. तुझा चांगला आहे टॉपिक. अजून काय इम्प्लिमेंट करता येईल का त्यात? मॅम प्रेझेंटेशन जास्त झालेलं नाहीये, म्हणजे तयारी नव्हती हा. झालेली. मी ऑन दी स्पॉट जेवढं झालेलं त्याच्यावरती प्रेझेंटेशन दिलेलं आहे. बाकी फक्त स्लाइड्स वगैरे आहेत रेडी. हा. फक्त माझं प्रेझेंटेशन नाही अजून झालेलं. बरोबर, तुझी आयडिया तयारी छान नाहीये आहे. झालेली त्याची. अजून काही इम्प्लिमेंट करता येईल का? अजून मॅम तसं म्हणजे केलेलंच आहे ऑलमोस्ट सगळं, कारण व्हीलचेअरची मुवमेंट पण याच्यात आहे. प्लस आवाजाचं म्हणजे सेन्सेशन पण होतंय. म्हणजे फॅन वगैरे ऑफ ऑन करायचं ते पण सिस्टीम यूज केलेली आहे. हा, मग ते SMS थ्रू सगळं होणार ना सगळं? GSM हा, मॉडेम थ्रू. आणि हँडला ते मेम्स सेन्सर असतो तो यूज करणार. तो टिकिंग केल्यानंतर म्हणजे अप डाऊन केल्यानंतर ते सगळं सेन्सेशन होणार आणि त्याच्या थ्रू कमांड्स देणार. बर बर ठीक आहे. आणि व्हॉइस रिकॉग्नायझेशन होऊन पण म्हणजे जो कोण असेल त्याला तो इन्फॉर्मेशन देऊ शकतो की फॅन ऑन ऑफ असं सगळं. म्हणजे उठायला वगैरे पण काही म्हणजे येणारच नाही. पण सपोज जर इंडिपेंडंट म्हणजे डिपेंडंट असतो ना आपण दुसऱ्यावर, तसं जास्त होणार नाही. म्हणजे व्हॉइस थ्रू पण करू शकतो, सेन्सेशन थ्रू पण करू शकतो. सेन्सेशन आणि ऑब्स्टॅकल, सपोज एखादा ब्लाइंड पर्सन असेल तर पुढे ऑब्स्टॅकल्स असतात ते दिसत नाहीत. मग त्याच्यासाठी काय करता येईल, त्याच्यासाठी म्हणून अल्ट्रासोनिक सेन्सर पण यूज केलेले आहेत. बर ठीक आहे. मग याच्यामध्ये अजून तुमच्या आयडियाने काय करू शकते मग मी? तसं म्हणजे मी खूप सर्च केलं पण एवढंच सापडले. मी तेवढंच इम्प्लिमेंट केलंय मग. बर ठीक आहे, असून दे. म्हणजे SMS थ्रू पण जाऊ शकते, व्हॉइस थ्रू चालू शकते. हा, ठीक आहे. मग ठीक आहे, PPT वगैरे आहे. हा, PPT आहे, फक्त प्रेझेंटेशनचा प्रॉब्लेम आहे थोडा. बर बर म्हणजे ठीक अजून झालेली नाहीये तयारी. ठीक आहे, ते तयार कर मग. आणि परत मग हा नेक्स्ट ह्याला घेऊया मग आपण. हा ठीक आहे. ठीक आहे. ओके मॅम, थँक्यू. हा, नेक्स्ट कोण देणार आहे? नेक्स्ट कोण देणार आहे? कोण देणार आहे? अक्सा? हा, देणार आहेस तू? बर ठीक आहे, स्टार्ट कर. तुझी स्क्रीन असेल ती शेअर कर, PPT असेल शेअर कर. येस मॅम. हॅलो मॅम. मॅम. दिसते? हा, हा करू शकता. हा, स्टार्ट कर.
Good afternoon, everyone. Here I am Miss Aksa Patel, student of SYBCS Computer Science Center, presenting an innovative idea about voice-based emails for blinds. So, here's some information about it. Internet plays vital role in today's world of communication. So, in today's world, the world is running on basis of internet. But some people in today's world are lacking still behind to make use of such technologies, as some are blind and some are illiterate. So here's the introduction of my innovative idea. It suggests that the application on of web-based application is visually impaired for impaired persons using IVR, which is interactive voice response, by which the blind persons need not use to move and have to take much efforts by at one sitting at one place. They can just by their audio they can do their work, designing a voice-based mail system architecture that can be used by blind person to access mails efficiently and easily. Nowadays, lot of confidential and urgent information is exchanged over mails in today's time. Since technology is growing day by day, these types of visually challenged people feel that they are more challenged. So authors proposed a voice-based mail system using artificial intelligence that will make email system accessible to visually challenged people and help the society to grow more. Accessibility is most important in this feature considered while developing this system. Here, any system is called an accessible system only if able and disabled people can use it easily. The future scope of this system is that the real-time composition of this textual mail is through audio input, by which the visually impaired person can has no need of learning the keyboard keys. They have to just sit at one place and have their audios and do their work, and the computer will respond them with the same. Next, use of keywords to trigger particular mail-related operations. For example, list, read, stop, compose are the examples of keywords. There are many screen readers available, but people had to remember mouse clicks. Rather, these keywords will reduce the problem. Now, अक्सा हा मॅम. हा तुझी स्क्रीन दिसत नाहीये व्यवस्थित, ब्लर होते बघ. हा मॅम दिसली. हा ठीक आहे. मोबाईल आहे ना, स्क्रीन तुझी हा रोटेट, मॅम. हा रोटेट कर. हा ठीक आहे, आता दिसते. So there are many screen readers for such visually impaired people, but doing the work by taking help of the third person is not as safe in today's time. Rather, these keywords will help the visually impaired person to do their work very easily. The user can scan the received mails and also save a soft copy of the mail. In this, simple mail transfer protocol is used, and STT, speech to text and text to speech system is used. This system focuses on user friendliness of all types of persons, including regular person, visual compromised, as well as illiterate person. The advantages of this system are: this system makes disabled people feel like normal user. They can hear the recently received mails through STT system, that is speech to text and text to speech. It is designed focusing on efficiency in understanding the IVR rather than look and feel of system. IVR Next, the abstract of the system is: in today's world communication, integration of communication with internet is on large system. Advance in technology are causing blind to fall behind. Though new technologies are coming up with new systems, new advantages and new features,
but visually impaired people cannot use it as efficiently as a normal user. This paper aims at developing this system, email system for the visually impaired person to work only on mouse and speech conversion to text. Uh, the conclusion the conclusion of this system is this email system can be used by any user of any age uh, with ease of access. It has feature of speech to text as well as text to speech with speech reader, which makes design system to be handled by visually impaired person as well as blind. Thank you, ma'am. हॅलो अक्षा, आवाज येतोय ना? हॅलो, आवाज येतोय माझा? हॅलो. नाही सर, थोडा अडकतोय. ठीक आहे. आता येतोय का आवाज? हा सर. जे तू आता म्हणते की व्हॉइस बेस्ड ईमेल हा ब्लाइंड हा लोकांसाठी, बरोबर ना? हा तर त्यासाठी म्हणजे जे आता जे काय तू पीपीटी केली त्यामध्ये जे तू म्हणतेस की व्हॉइस बेस्ड ईमेल, त्यामध्ये तू एक सेपरेट ईमेल साठीचा ऍपच बनवणार आहे की ती कन्सेप्ट कुठं एका पर्टिक्युलर म्हणजे फोनमध्ये जर आता सपोज फोनमध्ये इम्प्लिमेंट करायचे तर त्यासाठीच एक हम्म. स्पेशल ऍपच वेगळं बनवणार की दुसऱ्या एखाद्या कशामध्ये ती इम्प्लिमेंट करणार? सर त्यामध्येच इम्प्लिमेंट करणार म्हणजे आता आपण टाईप करून पण ह्याच्या गुगल वरती वगैरे असं म्हणजे हे करू शकतो. तर त्यासाठी एक वेगळा माईक असेल ऑडिओचा. ऑडिओचा एक वेगळा काय असेल? हॅलो सर. हॅलो, हा बोल. सर तुमचा आवाज येत नाहीये सर. हा तू बोल, तू बोल. हॅलो. आवाज येतोय का माझा? नाही सर. येतोय येतोय. आता येतोय ना आवाज? हॅलो. आम्हाला येतोय सर, आम्हाला येतोय तुमचा आवाज. ओके ठीक आहे, तिला प्रॉब्लेम असेल मग. असं जर तुला आवाज येत नसेल तर चॅट मध्ये बघ. बाकी सगळ्या लोकांना आवाज येतोय ना? लेफ्ट झाली. हो सर येतोय. हो. एक मिनिट, कुठे येते अक्षा, आवाज येतोय का तुला? की लेफ्ट झाली? लेफ्ट झाली. लेफ्ट झाली अक्षा. नाही, लेफ्ट झाली. नेक्स्ट. बर ठीक आहे. नेक्स्ट कोण घेणार आहे? मॅम देतो मी. अभय. हा. झाले तुझे लगेच पीपीटी? नाही, माझी तयार होती पण थोडेफार राहिले, मी ते नंतर करीन. मी आता सांगू शकतो. बर बर ठीक आहे. कर स्टार्ट. हॅलो, दिसतंय मॅडम? हा दिसतंय. पीपीटी दिसतंय का मॅडम? हा पीपीटी दिसते. हॅलो, आय एम अभय निगडीकर. हा बोल. Hello, I am Abhay Nigdekar. Today I am going to present my innovative idea about non-dischargeable batteries. First introduction. So we can face many. So we use many technical gadgets like laptop, mobile phone, etc. These all gadgets mainly use batteries, which are mainly dischargeable. We have to charge it again when they get discharged. So it consume our time. Also many times when we need them, they are discharged. So many our works can't done properly. So there is comes in need of non-dischargeable battery. So to reduce this problem, we can make a non-dischargeable battery, which is of quantum physics, based on quantum physics. First, why we need the quantum batteries? Actually, we use the lithium-ion batteries in the many devices, which we need to time
we need to charge it again and again. Also in quarantine time, our e-learning also started in the devices like the mobile and laptops. So they are so sometimes because of the not charging, we can't attend them. Also many space projects like the space project need battery, which we can't take charge the battery up to high space. So we need non-dischargeable battery and which have infinite source. Here are the some key features of the quantum batteries. Actually, quantum batteries are nano-sized. They use quantum mechanics. They don't leak their charges and they are infinitely charged. They are provide infinite charge to us. To know how quantum batteries work, first we have to know why the battery discharges. Actually, battery discharges because the battery charges when battery charges, they accept photons and they with electrons they use photons and we get current. But when we use this current, photons are get shared with the environment, so they are lost in the environment. So if we can isolate this system, so photons can't get outside our system, and we get infinite charging source which only circulate in that device. So here is come the idea of quantum batteries. Then how it works: by using the quantum physics we can create non-dischargeable battery. Actually happens that when photons come into the system, they are get combined with the electrons in it. Actually electrons are unstable. When photons are combined with electrons, get they go in the dark state. Actually in dark state the photons can't go outside in environment. They get locked in it and they act as a infinite powers, and they act as a infinite power source and provide us infinite energy in that device. Like luminance, we know all the devices of luminous, like in our clock there are some hands of clock, they are luminous. In dark they glow, because they in daylight they absorb sunlight, and at in the dark they glow because of that, using that light that which they observed. Like that, when our electrons absorb that photon, they are act as an infinite energy source and provide us infinite energy. Also we can use many quantum sources at one time, so they will reduce our charging time, because when we use many quantum sources simultaneously, they share their properties with each other, so they reduce our charging time. Like if one battery need one hour to charge, then two batteries need 30 minutes and so on. So our battery can charge fastly, and their properties are also enhanced. Some universities like Albert and Toronto are working on this model of quantum batteries. If we make that type of quantum batteries, then we have don't worry to charge our batteries. If they charge one time, they remain charged all the time. Here are some advantages of charger batteries. The Our world can become more futuristic. We mainly face the problem of dischargeable batteries, so we can use this source. Actually, this source is a nano-sized, so we can use it where we want. Also, we see some suits in the science fiction movies. They are lagging because of they don't have any power source which recharge automatically. So we can we can also use this battery on that place also. Also some space projects are not done because of these batteries, because when then space rockets go outside our earth, they need energy, and we can't carry a lot of energy up to that space. So if we use that nano-sized battery, that can easy to travel in the space. In this So this is very useful technology if we use it. Thank you. हॅलो, आपला आवाज येतोय का? हा येतो सर.
हॅलो, आवाज येतोय का माझा? हा सर येतोय. हॅलो, आवाज येतोय येतोय सर ना? येतोय. हा. हो हो येतोय. जर नॉन डिस्चार्जेबल बॅटरी आहे तर मग त्याला तू एक लास्ट पॉईंट जो म्हणला ऍडव्हान्टेजेसच्या आधीचा की नॉन डिस्चार्जेबल बॅटरी तर आपण आणि या बॅटरीचा आपण टाइम रिड्यूस करू शकतो चार्जिंगचा. हा कारण पण की मग फर्स्ट टाइम पण कारण जेव्हा मग ते फर्स्ट टाइम जेव्हा फोटॉन जेव्हा ऑब्झर्व करणार तेव्हा त्याला लॉट ऑफ एनर्जी लागू शकते कारण की ते परमनंट साठी ते एनर्जी ऑब्झर्व करून घेते. सो मग त्याला लॉट ऑफ एनर्जी लागू शकते. सो ती लॉट ऑफ एनर्जी मिळवण्यासाठी आपण मेनी क्वांटम सोर्स सायमल्टेनियसली यूज करायचे. त्यामध्ये बॅटरी म्हणजे विदिन सेकंड चार्ज होऊ शकते. सो आणि मग पुढे ती इन्फायनाईट बॅटरी म्हणून यूज करू शकतो आपण. म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का की जी नॉन डिस्चार्जेबल सपोज जर नॉन डिस्चार्जेबल बॅटरी क्रिएट केली गेली ठीक आहे तर हा त्याला फर्स्ट टाइम चार्ज करावा लागेल फक्त एकदा हा की फर्स्ट टाइम चार्ज फोटोन करावं लागेल. ऍक्टिव्हेट व्हावे त्यासाठी फर्स्ट टाइम फक्त चार्ज करावे लागेल. हा आणि जी आपण लॉट ऑफ एनर्जी म्हणतोय तू हा फोटॉन्स चार्ज होण्यासाठीची त्या हा एनर्जीचं काय ती त्या एनर्जीचा सोर्स ती रेग्युलर आपले इलेक्ट्रिसिटीने होईल किंवा नाही क्वांटम फिजिक्सच्या ह्यानुसार ते वर्क होणार आहे. त्याला आपण क्वांटम फिजिक्स वापरून त्याला एकदा चार्ज करणार. लॉट ऑफ क्वांटम एनर्जी सोर्सेस एकत्र करून ती आपण एकदा चार्ज करणार. सो ती आपल्याला जेव्हा येईल तेव्हा ती परमनंटली चार्जच असणार. सो वी डोंट हॅव टू चार्ज इट अगेन. बर आणि जे तू म्हणलास की इलेक्ट्रॉन अनस्टेबल असतात आणि फोटॉन्स स्टेबल असतात. हा म्हणजे जेव्हा इलेक्ट्रॉन्स अनस्टेबल असतात जेव्हा ते फोटॉन्सला ऑब्झर्व करतात तेव्हा ते डार्क स्टेट नावाच्या स्टेटमध्ये जातात. सो त्या हो. डार्क स्टेटमध्ये ते स्वतः ते इलेक्ट्रॉन्स फोटॉन्सला लूज करत नाहीत आणि ते म्हणजे अनस्टेबल असते स्टेबल होतात त्यांना एनर्जी म्हणते. ओके पण मग ते नंतर तू म्हणतो की ल्युमिनन्सची यूज करतात ल्युमिनन्स यूज करतात म्हणजे ल्युमिनन्स यूज करण्यासाठी त्यांना थोडक्यात ते म्हणजे जे काही लाईट आहे त्याच्यावर ते रिचार्ज होणार बरोबर ना. हा नाही ल्युमिनस मध्ये कसं ते लाईट ऍब्झॉर्ब करून लाईट देतात तसं आपल्या ह्याच्यामध्ये ते आधीपासून फोटॉन्स ऍब्झॉर्ब करून ठेवलेले आहेत त्यांना लाईटची गरज नाहीये. त्यांनी फोटॉन्स आधीपासून ऍब्झॉर्ब केलेले आहेत. सो ते आपल्याला लाईट देणार. म्हणजे एकदा फोटॉन्स चार्ज झाला की तेच इन्फायनाईट आपल्याला हे देणार. आपण चार्जर फोटॉन्स त्यामध्ये टाकणार. जसे जसं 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 एलिमेंट्स असतात जे ल्युमिनस जे रेडिओक्टिव्ह आपण म्हणू की रेडिओक्टिव्ह एलिमेंट असतात ते एकदा रेडिओक्टिव्ह झाले की ते कायम रेडिओक्टिव्हिटी करत असतात. हा त्याचप्रमाणे फोटॉन्स काय करणार जर एकदा चार्ज झाले तर ते कंटिन्युअसली तुम्हाला इन्फायनाईट सोर्स देणार इलेक्ट्रिसिटीचा बरोबर. हा हा बरोबर. आणि मग यासाठी कुठली तरी बॅटरी एक बेसिक बॅटरी यूज करावी लागेल ना. क्वांटम फिजिक्स ही त्याची कन्सेप्ट झाली की क्वांटम फिजिक्सचा यूज करायचा आहे आणि आता आपण हा लिथियम आयन बॅटरी यूज करतो लिथियम आयन बॅटरीमध्ये ते यूज होणार का ती नाही नाही लिथियम आयन बॅटरी सर आपण युज नाही करू शकणार. त्यासाठी आपण जे क्वांटम एनर्जी सोर्स सायंटिस्ट जे बनवलेले आहेत म्हणजे त्यांनी ते सोर्स एकत्र आपल्याला त्याची एक पॅटर्न रेकॉग्नाइज करायची गरज आहे. तो समजा तो थांब थांब पॅटर्न हळू बोल तुझा आवाज खूप हे होतोय हळू बोल. त्यासाठी आपल्याला हे क्वांटम एनर्जी सोर्स सायंटिस्टने बनवलेले आहेत. त्यासाठी बरं. आपल्याला योग्य पॅटर्न पाहिजे त्या पॅटर्न मध्ये जर ते अरेंज केले सो ते त्याला चार्ज नीट करू शकतात. पण एक साध्या एक स्पेसशिप आणि एक मोबाईल डिव्हाइस ह्याचे जे काही एनर्जी रिक्वायरमेंट आहे आणि त्यासाठीचं एका मोबाईलसाठी क्वांटम फिजिक्सचा यूज करून क्वांटम एनर्जी सोर्स यूज करणं ते किती फिजिबल आहे ते तेवढ्यासाठी त्याची मोबाईल प्राइसिंग तेवढ्यात बसेल का. सर जेव्हा ती बॅटरी म्हणजे डेव्हलप होईल तेव्हा ती त्यासाठी प्राइस कमी होऊ शकते कारण त्याला नॅनो सायन्स एकदा युज करून त्याला पॅटर्न डेव्हलप झाला सो त्या प्रमाणात दरवेळी ते डेव्हलप होऊ शकतं आणि ते जास्त कॉस्टली नाहीये सर. ते जास्त कॉस्टली नाहीये ते तू म्हणजे चेक कर मी काय म्हणत नाही मला पण एवढं काही नाहीये माहित नाही त्यातलं पण तू म्हणतोस की कॉस्टली नाहीये ते कॉस्टली नाहीये हे कुठल्या लेवलवर म्हणतोय आत्ताच्या जे रेग्युलर बॅटरीज आहेत त्या बॅटरीच्या प्राइसवर ते जास्त कॉस्टली नाहीये की ते नाही सर त्यांच्या ते लेवलवर आताच्या बॅटरी थोडे कॉस्टली असणार कारण तर नॅनो टेक्नॉलॉजी युज करतात ते पण एकदा ते आपल्याला फक्त ते वन टाइम घ्यायचे सो ते आपण बनवू शकतो. बरोबर आहे वन टाइम पे बरोबर आहे पण वन टाइम पेच लोकांना करता येईल का प्रत्येक लोकांना जर तू म्हणतोस की नॉन डिस्ट्रिब्युटेबल बॅटरी जे काही सगळ्यांना लागणार आहे जे काही सगळे यूज करणार आहे ऑब्व्हियसली कोणाला प्रत्येक वेळेस फोन चार्ज नाही करायचा आहे बरोबर ना. हो. मग ते प्रत्येक लोकांसाठी जे काय आपली आयडिया आहे आयडिया सुंदर आहे तुझी त्यात काही हे नाहीये पण जी काय आपण आयडिया इन्व्हेट करतोय ती किती लोकांपर्यंत पोहोचू शकते. किती लोकांना ते फिजिबल आहे. ज्या युनिव्हर्सिटीवर काम करतात ना ते ऍक्च्युली सर्वांना या वयासाठी म्हणजे तयार करतात. कारण की ऍक्च्युली आपल्याला आपण जे लाईट सोर्स आपण वापरतो आपलं लाईट बिल हे पण त्यानुसार येतं मग त्याचं पण ते कॉस्ट आपली कमी होणार आहे त्यानुसार. तुला ओके म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का की जर मी मोबाईल चार्ज नाही केला
तर माझं लाईट बिल कमी येईल, बरोबर ना? हे फक्त आपण मोबाईल चार्ज नाही सर, इतर ठिकाणी सुद्धा वापरू शकतो. आपण जर आपल्या आपण कार ज्या वापरतो त्या कार सुद्धा आता पेट्रोलवर चालतात, ते फ्यूल कधी ना कधी संपणार आहे. पण आपण जर अशा ह्या बॅटरी जर इन्फिनाइट सोर्सच्या बनवायला आपण त्या कारमध्ये यूज करू शकतो, त्यामुळे त्या अलगद चार्ज होऊन रन होऊ शकतात सर. बरं, आणि त्याचं डिसएडव्हान्टेज टू ऍडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेज? डिसएडव्हान्टेज म्हणजे हे टेक्नॉलॉजी बनवायला थोडा टाइम लागू शकतो, ते कारण की झालंच. त्याचा योग्य पॅटर्न आणि इफ बॅटरी समजा जर बॅटरीने त्याची एनर्जी लूज करायला सुरुवात केली, और सपोज जर बॅटरी डिस्ट्रॉय झाली, तर त्याचं ते क्वांटम फिजिक्स आहे, ठीक हा आहे. त्यामुळे त्याचे जे काही असतात त्याचं त्यातून जे काही एनर्जी लॉस होणार आहे, ती म्हणजे जर ऑटोमॅटिक. लिथियम बॅटरी फुटली आपली, तर आपला फक्त मोबाईल तेवढ्या पुरता फक्त त्याचा येऊ शकतो. पण जर क्वांटम फिजिक्सचा यूज केलेली, जर क्वांटम्समध्ये जर फोटॉन्स आणि इलेक्ट्रॉनिक्स, तुझी कन्सेप्टच ही होती की इलेक्ट्रॉनिक्स तू हे करतोयस, ज्यावेळेस इलेक्ट्रॉन अनस्टेबल होत आहेत त्यावेळेस फोटॉनला एनर्जी मिळते, बरोबर? हा, ते अनस्टेबल ते स्टेबल करतोय आपण, सो ते लूज होत नाही. हो ना, पण जर इलेक्ट्रॉन तू स्टेबल केले, म्हणजे बघ हा म्हणजे मी काय म्हणतोय ते बघ, मी पूर्ण नाही सांगत आहे, पण माझी एक शंका आहे फक्त. त्यानंतर रिसर्च कर, आयडिया आहे तू ते सगळं कर त्या फॉर्मॅटमध्ये वगैरे, आयडियाचं पूर्ण तू प्रेझेंटेशन कर, फक्त हा थोड्या जास्त सर्च कर. मी काय म्हणतोय, जर हा अनस्टेबल इलेक्ट्रॉन जर मी स्टेबल केले, तर त्याचं स्ट्रक्चरच बदलू शकतं, बरोबर आहे ना? हा कारण अनस्टेबल इलेक्ट्रॉन स्टेबल करण्यासाठी तुला त्याच्या जे काही त्याची जे काही आपल्या ह्याची म्हणतो ना आपण, जे काही 288चं जे काही असतं, ऑक्टेन असतं आपलं, माहिती आहे ना? हा तर हा असतं. त्यात तुला तो इलेक्ट्रॉन एक पुट करावा लागेल, बरोबर ना? नाही सर, ऍक्च्युली त्यासाठीच आहे ते, कारण की ते आपल्या ऑर्बिटमध्ये ते जम्प होत असतात, वन ऑर्बिट टू अनदर ऑर्बिट, अनदर ऑर्बिट टू बरोबर आहे अनदर, जम्प ना? होऊन ते environment मध्ये स्टेबल करण्यासाठी तुला एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन पुट सुद्धा करावा लागेल ना त्याच्यात, फोटॉन जेव्हा देतो तेव्हा ते किंवा त्याची एक लूज करावा लागेल किंवा एक पुट करावा लागेल, त्याशिवाय तर स्टेबल नाही होणार आहे. हा, पण जर सर ते जेव्हा फोटॉनला ऍब्झॉर्ब करतात तेव्हा ते ऍक्च्युली डार्क स्टेट मध्ये जातात, सो ते हलू शकत नाही सर, ते एनर्जी सुद्धा प्रोव्हाइड करू शकतात ते. म्हणजे ते डार्क स्टेट मध्ये गेलं की त्यांचा एन्व्हायरमेंटशी संबंधच येत नाही, काय एन्व्हायरमेंटशी ते पूर्ण आयसोलेट होतात. बरं बरं, ठीक आहे. आता बाकीचं जे काही डाऊट असतील ते बघूयात, तू आधी तयार कर, त्यानंतर जे हा काही त्याचे डिसएडव्हान्टेज आहेत ते आपण बघूयात. आता एवढा टाइम नाहीये की एकाच आयडियावर डिस्कस करायला, पुढची आयडिया आपण घेऊयात. हा ओके सर. बट ठीक आहे, आज आपण एवढेच आयडिया घेतोय, आणि जे बाकीचे जे काही आयडिया, त्यांच्या काही आयडिया आहेत त्यांनी उद्या त्यासाठी प्रिपेअर करायचे प्रेझेंटेशन. जो काही फॉर्मॅट तुम्हाला शेअर केलेला आहे त्या फॉर्मॅटमध्ये शक्यतो तुमच्या पीपीटीज असाव्यात, आणि प्रेझेंटेशनची तयारी सुद्धा करा. बऱ्यापैकी आयडिया त्यात तुमच्या क्लिअर होऊ देत, म्हणजे जेणेकरून डाऊट कमी असतील आणि आपल्याला त्या आयडिया बरोबर पटपट पुढे जाता येईल, आयडिया सबमिट करून घेता येतील. तर जे काही आयडिया ते आपण उद्या घेणार आहोत, ठीक आहे. तर सगळ्यांनी तर त्याप्रमाणे सगळ्यांनी प्रिपरेशन करा, आणि शक्यतो आयडिया इनोव्हेटिव्ह असू देत, स्वतःचं काहीतरी त्यात हे असू दे. आणि जरी आयडिया इनोव्हेटिव्ह नसेल तर एखादी एक्झिस्टिंग आयडिया असेल त्यामध्ये स्वतःचं काही इम्प्लिमेंट